नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे। आपण बघतोय आरोग्य सेवक आरोग्य सेविका झेडपी आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यातल्या विविध पदांचे तांत्रिक प्रश्न तांत्रिक घटक PYQ पेपर आपण बघतोय। 6 नंबरचं हे सेशन आहे। IBPS पॅटर्न मुख्यत्वे आपण या ठिकाणी आता फॉलो करणार आहे, त्यानुसार या ठिकाणी ही चर्चा करणार आहोत। चला तर सुरुवात करूया आजच्या या पेपरची। हा यापूर्वी झालेला आरोग्यचा पेपर आहे, आरोग्य सेवकचा पेपर आहे। क्षयरोग प्रतिबंधासाठी कोणती लस देण्यात येते, म्हणजे गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जवळपास 20-30% प्रश्न रिपीट होत आहेत, त्याच्यामुळे आपले जुने प्रश्न अभ्यासणं अत्यंत गरजेचे आहे। क्षयरोग TB प्रतिबंधक लस आपण जिला म्हणतो आहे ती BCG DPT OPV TD। क्षयरोग रोग प्रतिबंधक लसीमध्ये येते BCG नावाची लस। रेबीज हा आजार काय चावल्याने होतो, सर्प विंचू कुत्रा किडा रेबीज गाजलेला आजार आहे आणि तो मुख्यत्वे कुत्रा चावल्याने होतो। तसा तो माकड वगैरे चावल्याने सुद्धा होऊ शकतो, मात्र मुख्यत्वे कुत्रा चावल्याने तो होतो आहे। मीठ टेबल साल्ट याचे केमिकल रासायनिक फॉर्म्युला किंवा सूत्र जे म्हणतोय ते काय आहे, HCl H2O H2S NaCl। आता 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, मीठ याचा केमिकल फॉर्म्युला तुम्हाला विचारलेला आहे, ज्याला आपण NaCl असं म्हणतो आहे। बर्फाचं पाण्यामध्ये रूपांतर होणे हा काय आहे, रासायनिक बदल भौतिक बदल एक व दोन एकही नाही, बर्फ पाण्यामध्ये रूपांतरित होतो आहे, याला आम्ही काय म्हणणार, याला आम्ही भौतिक बदल असं म्हणणार आहोत। बर्फाचं पाण्यात रूपांतर होणे भौतिक बदल असं म्हणतोय। जन्म झालेल्या बाळाचं वजन किती असलं पाहिजे, बघा जन्मलेलं बाळ आहे त्याचं एक जनरल वजन किती असावं, 2500 किंवा त्यापेक्षा जास्त, 1500 ते 2000 ग्रॅम, 2000 ते 2500 ग्रॅम, 1500 ग्रॅम पेक्षा कमी। बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमचं ते 2500 ग्रॅम किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर बेस्ट, मग ते 3 किलो असू शकतं, 3.5 असू शकतं, पण 2.5 किलोच्या वर वजन असेल तर बेस्ट आहे। पाण्याचा उत्कलनांक किती नसतो असं म्हटलेलं आहे, किती असतो म्हणावं लागेल, गोळ झालंय थोडा याचा। पाणी उकळतंय किती अंश सेल्सिअसला उकळतं आहे, 97, 99, 98, 100 आणि हा एकदम सोपा प्रश्न आहे। 100 अंश सेल्सिअसला पाणी उकळत आहे। द्वि बहिर्वक्र समतली बहिर्वक्र हे कशाचे प्रकार आहेत, आरसा रसायन भिंग यापैकी नाही। द्वि बहिर्वक्र समतली बहिर्वक्र त्याच्यानंतर पुन्हा आंतरवक्र, आंतरवक्र मध्ये सुद्धा द्वि आंतरवक्र समतली आंतरवक्र हे प्रकार हे भिंगाचे प्रकार आहेत। लघु दृष्टी हा कशाचा आजार आहे, दृष्टिबिंब पारितारिका नेत्रभिंग यापैकी नाही, लघु दृष्टी, लघु दृष्टी हा नेत्रभिंगाचा आजार आहे। या पद्धतीमध्ये लोखंड किंवा पोलादाचं क्षरण रोखण्यासाठी त्यावर जस्ताचा पातळ थर देण्यात येतो, त्याला आम्ही काय म्हणतो, लोखंडाचं किंवा पोलादाचं क्षरण रोखायचंय, त्यावर जस्ताचा पातळ थर आम्ही देतोय। विद्युत विलेपन धनागरीकरण कथिलीकरण जस्त विलेपन, आता जस्ताचा थर आहे म्हणजे त्याला काय म्हणणार आहे, लोखंडाचं किंवा पोलादाचं क्षरण रोखायचं आहे, त्यामध्ये जो जस्ताचा पातळ थर आम्ही देतो आहे त्याला जस्त विलेपन असं म्हटलं जात आहे। मित्रांनो सार्वजनिक आरोग्य विभाग भरती झडपी आरोग्य सेवक आरोग्य सेविका यासाठीची विजयश्री बॅच आपली चालू आहे, अभ्यास कट्टा ऍपवर तुम्ही जॉईन होऊ शकतात, खूप सारे जण जॉईन झालेले आहेत, तुम्ही जॉईन व्हा। त्या ठिकाणी मराठी इंग्रजी जीके गणित बुद्धिमत्ता आणि तांत्रिक घटक हे सगळं आहे, त्याच्या नोट्स आहे, त्याच्या टेस्ट सिरीज आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी आपण घेतो आहे। त्याला पैकी कोणतं एक अवशेषांग आहेत, एक असेल दोन असेल माकड हाड आत्रपुंच लहान आतडी वरील ए आणि बी, त्याला अवशेषांग असं आम्ही म्हणतोय, अवशेषांग असं आम्ही म्हणतोय, कशाला म्हणतोय आम्ही, माकड हाड हे एक अवशेषांग आहे आणि आंत्रपुच्च हे सुद्धा अवशेषांग आहे, ए आणि बी आपण त्याला म्हणतो आहे। क्षयरोग हा कोणत्या अवयवाचा रोग आहे, फुफ्फुस हाडे ए आणि बी कोणती नाही। क्षयरोग, क्षयरोग हा फुफ्फुसाचाही असू शकतो, क्षयरोग हा हाडांचा सुद्धा असू शकतो, लक्षात घ्या, फक्त फुफ्फुसांचा क्षयरोग असतो असं समजू नका, फुफ्फुसाचाही असू शकतो हाडाचाही असू शकतो आणि इतरही काही अवयवांचा क्षयरोग असू शकतो। पुरुष लिंग गुणसूत्र काय असते, XXXY YY AA 12 नंबरचा प्रश्न आहे। पुरुष लिंग गुणसूत्र स्त्री लिंग गुणसूत्र XX आणि पुरुष लिंग गुणसूत्र XY लक्षात ठेवा। प्रधानमंत्री मातृ वंदना योजना कोणासाठी आहे,
गरोदर महिला, परराज्य विवाह, ये बी यापैकी नाही। प्रधानमंत्री मातृवंदना योजना म्हटले आहे। मातृ म्हणजे माता, मातेची वंदना गरोदर महिलांसाठी ही योजना आहे। आयुष्मान भारत या योजने अंतर्गत लाभार्थ्याला किती रुपयापर्यंत लाभ मिळतो आहे? 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 6 लाख। आयुष्मान भारत मोठी योजना आहे। 5 लाखापर्यंतचा लाभ या ठिकाणी लाभार्थ्याला भेटतो आहे। RNTCP हा कार्यक्रम कोणत्या रोगाच्या नियंत्रणासाठी आहे? आंधळेपणा, क्षयरोग, कॅन्सर यापैकी नाही। RNTCP 15 नंबरचा प्रश्न आहे। RNTCP मित्रांनो क्षयरोग नियंत्रणासाठी कार्यक्रम आहे। बायोगॅस याच्यामध्ये काय आहे? ऑक्टेन, इथेन, ब्युटेन, मिथेन। 16 नंबरचा प्रश्न आहे। बायोगॅस मध्ये काय आहे? बायोगॅस मध्ये मिथेन नावाचा वायू असतो। जगात विद्युत ऊर्जा निर्मितीसाठी वापरला जाणारा सर्वात जास्त ऊर्जा स्रोत कोणता? जलविद्युत, कोळसा, पेट्रोलियम, पवन। बघा, विद्युत ऊर्जेची निर्मिती करायची आहे, आपण जी लाईट म्हणतोय आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते, सगळ्यात जास्त कशापासून होते? सगळ्यात जास्त जलविद्युत नाही, सगळ्यात जास्त जगात विचारलंय कोळशापासून सगळ्यात जास्त विद्युत ऊर्जा निर्मिती आहे। बीडू हा प्राणी कोणत्या वर्गामध्ये मोडतोय? मित्रांनो या व्हिडिओला लाईक करत चला, तुम्हाला फायदा होत असेल। आरोग्याचं डेली एक लेक्चर पाहिजे असेल तुम्हाला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। रोहिदास चोंदी पाटील GST इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा आणि अभ्यास करता ऍप आहे ते डाउनलोड करून ठेवा। तुमचा अभ्यास सोपा होणार आहे, तुम्ही योग्य दिशेने पुढे जाणार आहात। बिळुक कोणता प्राणी आहे? उभयचर, मत्स्य, सरीसृप, चक्रमुखी। बिळुक कोणत्या वर्गामध्ये मोडणारा प्राणी आहे? मित्रांनो बिळुक हा उभयचर प्राणी वर्ग आहे। इन्सुलिन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडते? अॅनिमिया, कॅन्सर, मधुमेह, विषाणू संक्रमण। इन्सुलिन आहे कोणत्या रोगावरच हे प्रथिन आहे? मधुमेह हा तो रोग आहे, त्याच्यासाठी इन्सुलिन। इरिथ्रो पायोटीन हा प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडतो? इरिथ्रो पायोटीन, पायोटीन असं आपण त्याला म्हणतोय। अॅनिमिया, कॅन्सर, मधुमेह, ठेंगूपणा, इरिथ्रो पायोटीन हे आलेले प्रश्न हे PYQ आहेत। 2020 पेपर मधला हे सगळे प्रश्न आहेत। त्यामुळे तुम्हाला आरोग्य सेवक भरती द्यायची आहे, आरोग्य सेविका द्यायची आहे किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाची कोणती पदं असेल तिथे तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न येतील। अॅनिमिया साठीच हे प्रथिन आहे इरिथ्रो पायोटीन। पुढे भारतामध्ये हरित क्रांती कोणी आणली? नॉर्मन बोर्न, बोरलॉग, डॉक्टर स्वामीनाथन, डॉक्टर बोरिस, वर्गीस कुरियन। भारतामधील जगामधली आणली डॉक्टर नॉर्मन बोरलॉग यांनी, भारतामधील आणली डॉक्टर MS स्वामीनाथन यांनी। मग वर्गीस कुरियन हे कोणत्या क्रांतीचे जनक आहे भारतातील? हा प्रश्न तुमच्यासाठी आहे। डेंग्यू हा आजार कोणत्या डासामुळे होतो आहे? अॅनाफिलीस, EDC जिप्ती, मादी, नर यापैकी नाही। डेंग्यू कोणता डास? EDC जिप्ती जी मादी आहे त्या डासामुळे डेंग्यू हा आजार होतो आहे, लक्षात ठेवा। डास चावल्याने कोणता आजार होतो? हत्तीरोग, काला आजार, BAB डास। मग तो डास कोणता आहे? त्याचे प्रकार वेगळे असू शकतात। हत्तीरोग सुद्धा डास चावल्याने होतो, कोणता डास चावल्याने होतो मला कमेंट बॉक्स मध्ये सांगा। आणि काला आजार सुद्धा डास चावल्याने होतो, A आणि B उत्तर। कोणती कुटुंब नियोजनाचे तात्पुरता पर्याय आहे? महिला नसबंदी, पुरुष नसबंदी, IUCD यापैकी नाही। कुटुंब नियोजन IUCD तात्पुरता महिला नसबंदी कायमस्वरूपी आहे, पुरुष नसबंदी कायमस्वरूपी आहे, IUCD हा तात्पुरता उपाय आहे। जनुकातील एखादी न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलतो त्यामुळे जो लहानसा बदल घडून येतो त्याला आम्ही काय म्हणतोय? बघा, जनुकातील एखादं न्यूक्लिओटाईड अचानक आपली जागा बदलते त्यामुळे जो बदल घडतोय त्याला आपण उत्परिवर्तन, भाषांतर, स्थानांतरण आणि प्रतिलेखन म्हणतोय। प्रश्न भारी आहे। न्यूक्लिओटाईड आहे जनुकामधील ते अचानक आपली जागा बदलते त्यामुळे जो बदल घडतोय त्याला आम्ही काय म्हणतोय? 25 नंबरचा प्रश्न आहे। त्याला उत्परिवर्तन असं म्हटलं जाते। खालीपैकी कोणती पुरावे आहेत जी उत्क्रांतीचे आहेत? बाह्यरूपीय, शरीरशास्त्रीय, पुराजीव विषयक, वरीलपैकी सर्व। उत्क्रांतीचे पुरावे कोणते? बाह्यरूपीय पुरावे उत्क्रांतीचे आहे, शरीरशास्त्रीय उत्क्रांतीचे आहे, पुराजीव विषयक पुरावे उत्क्रांतीचे आहे। उत्क्रांतीचे पुरावे या ठिकाणी लक्षात ठेवायचे। नैसर्गिक निवडीचा सिद्धांत कोणी दिला? गॅलिलिओ, आइन्स्टाईन, डार्विन यापैकी नाही। नैसर्गिक निवडीचा सिद्धांत कोणाचा आहे? डार्विनचा आहे। DNA धाग्यावरील माहिती RNA धाग्यावर पाठवण्याची प्रक्रिया म्हणजे काय? बघा, DNA धाग्यावरची माहिती आहे ती RNA धाग्यावर पाठवायची आहे। प्रतिलेखन, भाषांतरण, स्थानांतरण यापैकी नाही। 28 नंबरचा प्रश्न आहे। DNA ची माहिती RNA धाग्यावर पाठवायची,
याला आम्ही प्रतिलेखन असं म्हणतोय. कायिक पेशी आणि मूळ पेशी या सूत्री विभाजनाला आम्ही काय म्हणतोय? सूत्रपेशी विभाजन, अंत्यावस्था, प्रकाल विभाजन, परिकल विभाजन, कायिक पेशी आणि मूल पेशी यांचं जे सूत्री विभाजन आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही सूत्री पेशी विभाजन असं म्हणतोय. कायिक पेशी आणि मूल पेशी या सूत्री विभाजनाला आम्ही सूत्री पेशी विभाजन असं म्हणतो आहे. हवा प्रदूषणाचे घटक कोणते आहेत? CO2, CO, हायड्रोकार्बन्स ए आणि बी यापैकी नाही. हवा प्रदूषणाचे घटक 30 नंबरचा प्रश्न आहे. CO2 आणि CO हे हवा प्रदूषणाचे घटक आहे. कार्बन हायड्रोकार्बन्स हे हवा प्रदूषणाचे घटक आहे. ए आणि बी हवा प्रदूषणाचे घटक कोणते? तीचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पर्यावरणाला नुकसान न करणारे विद्युत स्रोत कोणते? कोळसा, पेट्रोलियम, जलविद्युत यापैकी नाही. पर्यावरणाला नुकसान न करणारे म्हटले, नुकसान करणारे नाही. न करणारे कोळसा नुकसान करतोय, पेट्रोलियम नुकसान करतोय, जलविद्युत नाही करत. जलविद्युत पर्यावरणाला नुकसान करत नाही. जैविक खतं कोणती? युरिया, रायझोबियम, नॉस्टॉक, बी आणि सी. जैविक हा युरिया हे रासायनिक खत. पहिलं तर आम्हाला माहिती 32 एक कटक झालं पाहिजे. रायझोबियम जैविक खत आहे, नॉस्टॉक जैविक खत आहे. उत्तर आमचं डी आलं पाहिजे, बी आणि सी. इंटरफेरॉन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी आहे? ठेंगूपणा, अॅनिमिया, विषाणू संक्रमण, मधुमेह. इंटरफेरॉन प्रथिन आहे. कोणत्या रोगाच्या विरोधात आम्ही वापरतोय? विषाणू संक्रमणाच्या विरोधात आम्ही वापरतो आहे. श्वेत क्रांती म्हणजे काय? दूध क्रांती, मत्स्य क्रांती, खत क्रांती यापैकी नाही. 34 नंबरचा प्रश्न आहे. दूध क्रांती म्हणतोय आपण त्याला, श्वेत क्रांतीला. मित्रांनो, तुम्हाला आरोग्य भरतीच्या 10 तांत्रिकच्या टेस्ट पाहिजे असतील, आरोग्याच्या सगळ्या तांत्रिकच्या नोट्स पाहिजे असतील, तर हा नंबर आहे 86 98 34 33 12. या नंबरवर फोन पे, गुगल पे, पेटीएम करायचंय. 299 रुपये या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करायचे. तुम्हाला इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या नोट्स, GK च्या नोट्स, गणित बुद्धिमत्तेच्या नोट्स, टेस्ट, करंट अफेअर्स हे सगळे भेटणार आहे. आणि अभ्यास कट टाईपवर जाऊन तुम्ही स्वतंत्र फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा घेऊ शकता, विजयश्री बॅच. तिथे तुमचा सगळा अभ्यास होणार आहे. BCG लस कुठे दिली जाते? बघा, डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला, तोंडावाटी, मांडीच्या मध्यभागी, यापैकी नाही. BCG 35 नंबरचा प्रश्न आहे. डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला BCG लस दिली जाते. धनुर्वात रोगापासून वाचवायचं आहे, कोणती लस दिली जाते? TT, DPT, OPV यापैकी नाही. धनुर्वात पासून वाचविण्यासाठी, धनुर्वात म्हटलं की बस TT आठवलं पाहिजे आम्हाला. डांबर गोळी हवेत उडी ठेवली, तिचा आकार कमी होतोय, का होतोय? रासायनिक, भौतिक रासायनिक कोणता बदल आहे? डांबर गोळी हवेमध्ये उडी ठेवली, तिचा आकार कमी होतोय, कारण काय आहे? कारण रासायनिक आहे, तो रासायनिक बदल होतोय. खालील पैकी निर्जंतुकीकरणाच्या पद्धती कोणत्या आहेत? ऑटोक्लेव्हिंग, उकळणे, BAB. 38 नंबरचा प्रश्न आहे. निर्जंतुकीकरणाच्या पद्धतीमध्ये ऑटोक्लेव्हिंग आहे, त्याच्यानंतर उकळणे आहे, दोन्ही ए आणि बी निर्जंतुकीकरणाच्या पद्धती आहे. 38 उत्तर डी आलं पाहिजे. खालील कोणत्या कुटुंब नियोजन पद्धतीचा पुरुषावर वापर करता येतो? निरोध, पुरुष नसबंदी, ए आणि AB. 39 नंबरचा प्रश्न आहे. कुटुंब नियोजन पद्धतीचा पुरुषावर वापर होतो आहे कस कोणत्या? निरोधाचा यस होतो आहे, पुरुष नसबंदीचा यस होतो आहे, ए आणि बी हे उत्तर आलं पाहिजे. सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक कोणते? आर्थिक स्तर, शिक्षण, उदयाने म्हटले वरील पैकी सर्व. 40 नंबरचा प्रश्न. आर्थिक स्तराचा तर परिणाम होतोय, सामाजिक शिक्षणाचा परिणाम होतोय. इथे हा ऑप्शन कळत नाहीये, पण इथे हे दोन्ही आहे. डी नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीच्या 122 प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहेत. जुने सगळे पेपर झालेले आहेत. 2021 मध्ये झालेले 16 पेपर सुद्धा यामध्ये आहे आरोग्य भरतीचे. कोरोना व्हायरसवरचे प्रश्न असेल, इतर सगळं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. 2012 ते 2021 पर्यंतचे सगळ्या प्रश्नपत्रिका आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं हे पुस्तक. आरोग्य विभाग 122 प्रश्नपत्रिका संच, इथे जे जे नावं तुम्ही बघतात या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे पेपर आहे. तर हे पुस्तक तुम्ही घेऊ शकतात कोणत्या पुस्तक दुकानात जाऊन, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक आहे. चला पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.